नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, पोरं खेळायला आली आहेत। मी पाटणा आलोय, घरी होता, कल्ला नाही आली कधी। ते खेळतायत, आता मॅच चालू आहे त्यांची। ते बघा खेळतायत। तर मित्रांनो, हे बघा, हे 3 जण आहेत, ते 2 जण आहेत। जिगुनी सिगान पोरं पण नाही खेळायला आलीत। किती झालाय रे? 22 2 उरीला। हे काय? बॉल आहे। वाईट 3 बॉल 27 झालाय। चार बॉल 30। पाच बॉल 33। या खालचा पण चोंडा आहे। आउट। मॅच संपली। 34 ला विन आहे। मित्रांनो, एसटी आली, लालपरी। कोणतरी आला, टांकन आवाज आलाय। पहिलाच बॉल 2 रन। 1 रन ना, 1 ला 1। 1 ला 1 झाला, 1 ला 1। 1 आहे। 2 ला 2। डायरेक्ट कॅच। 3 ला 2। सिकान एकटा 34 मारायचे आहेत। पाच झालं। 4 5 4च न रे झालं। मी नाही बघितला, असेल पण। नो आहे, नो। 5 बॉल 8।
धाव. आ शपथ काय हिट करत. 10 झाला ओरीला. टाक. थांब. नो वाईट सगळं आहे. मग 11 झाला. 1 बॉल. नो 1 बॉल 12. 12 झाले. 1 बॉल. 14. 2 बॉल. सोळा झाला. 3 बॉल. 18 झाला. 4 बॉल. 20 झाला. 5 बॉल. 5 बॉल 20. हातात मारते. ते हरली. धावे. 1 बॉल 2 रन. एक बॉल 2. 1 आहे. 1 आहे. 2 बॉल 3. 2 बॉल 3 झालाय. खेळ. गेला गेला. 3 बॉल 5. तीन बॉल 5. 1 1 आहे. 6 झाला. 4 बॉल 6. पकडला कॅच. आता मार. पहिली मी ठरवलीस मला. 2 धाव 2 धाव. 3 जा 3 जा जा 3. ओरीला 9 झालाय. ए फिल्डिंग लावा रे. नो आया. रेशीचा 12 झाला.
14 शून्य बॉल 14 2 बॉल 17 18 19 3 बॉल 19 झालाय 19 जाग्यावर आताच 2 21 22 25 झाला 5 बॉल 25 झाला 28 ओरीला 28 झालाय ओरीला एक बॉल 31 32 ला विन आहे पहिलीच कॅच उडवलेली हवेत बॅट आहे हो अरे रनर थांब नाही एक बॉल 2 2 बॉल 4 माझा कॅमेरा फोडला 6 झाला 3 बॉल आउट 4 बॉल नोची रेस पुढे केलीस 4 बॉल 6 जाऊ दे ने बाहेर नो मार ने 8 झाला 8च ना 5 बॉल 8 9 10 11 ओरीला 11 ओर झाली शिकानाला ओरीला तेजच काय आता भुरी बिरी लावता भावाला समोर आब मारला भावाला ध्रुवाय काय नाही 1 बॉल 14 15 16 17 17 झालाय 2 बॉल 17 वाईट 18 झालाय 2 बॉल 19 20 20 झाला 3 बॉल 20 झालाय 20 21 22 23 4 बॉल 23 झालाय 9 पाहिजे नो आता वाकलाय
बॉल आहे 5 बॉल 24. बाहेर गेला या चोंड्याच्या बाहेर पहिला टाक बाहेर मारताय. हे काय रे हे काय हा बॉल तिकडे गेला. ओरीला 25 झालाय. एक 26 झाला. एक बॉल 26. 2 बॉल 27. 2 बॉल 27. 4 बॉलर 3 बॉल 28. 3 बॉल 28. 4 बॉल 28. 2 बॉलला 5 पाहिजेत. मार फक्त तू. अंगाशी आले तेजस. हात ना आला. मार तू. मार तू फक्त. काय लागलाय. तर मित्रांनो दोन्ही टीम मधल्यानी एक त्याने जिंकलं एक ह्याने जिंकलं. दोघं असून जिंकलं. हे तिघ असून काय नाही केलं. आता हे बदलही करणार आहेत. एक इकडचा तिकडे होणार आहे तिकडचा इकडं. कुठं आला शोध न. तर आता जिगू आणि तेजस आहे आणि सोमनी सिकान आहे. दोघांमध्ये मॅच लागले. आता श्रवण गेले आंबवाडला. एक बॉल कॅच होती तेजस. कशाचा टाकला. एकला एक. त्याचा पण 3 धाबलेलो. एकला एक. तेजस भवारला इथं मारू का तिथं मारू. इथं मारू का तिथं मारू. 2 बॉल 4. कसला कुठला अकरा. 4 बॉल 11. 3 बॉल. हो नो आहे. कॅच. वाईट. 4 बॉल 13. पाच बॉल. आताच किती 15 झाला. आउट आहे. कसला बॉल डायरेक्ट स्टंपला लागला. काय नो आहे. नो आहे काय. लाईनीचा इथंच बॉल आहे.
बॉल आहे, आउट आहे. जा घरात, जा घरात. पहिल्यांदा केला न तो चौकास मध्ये पटकन उडला बॉल. 18 आजकाल पण आहे. 18 झाला. आउट आहे. 21 ला विन. 21 ला विन आहे. श्रीकांत आलाय पहिलाच बॉल, 1 रन. 1 बॉल 1. एक आहे. 2दा 2. 3 ला 2. 3 बॉल 2. आताच 3 ना 5 झालं. 4 बॉल 5. रेशीचा पण होता रे. 6 झालाय. 6 7 झाला. किती बॉल? 5 बॉल. 5 बॉल 7. मी गांगारता तो मध्ये. ओरीला 7 झालं. नो. 8 झालाय. 8 झालाय. 1 बॉल. बारा. 2 बॉल 12. नो. 14 झाला. 2 बॉल 14. 7 हवत. आउट. हरली जिंकली. ती जिंकली ही हरली.